नमस्कार मंडळी, जय शिवराय. आता आपण चाललो आहोत काळू धबधब्याकडे. अचानक काल नियोजन झालं, त्या निमित्ताने आज आपण काळू धबधबा पाहायला चाललो आहोत. म्हणजे थोडासा पुढून पाहणार आहोत. आता मागं पाहायला गेलं तर मागं हटकेश्वर आहे. आपण आता पिंपळगाव जोगा डॅम पशी मागे सिंधुळा वगैरे निमगिरी वगैरे किल्ले. तर आज वातावरण पण खूप भारी आहे आणि आज पाऊस उघडणार होता. उघडत आता पाऊस खरंच उघडत आहे का नाही, आणि आपल्या जर्नीकडे निघूया. तर मंडळी आता आपण आहोत खिरेश्वर गावाच्या मागे, माळशेज घाटाकडे, म्हणजे मुंबईला जाणार मागं रोड आहे. आता आपण जरा थांबले नाही, काहीतरी नियोजन आहे त्यांचं. आणि आता इकडे मागं पाहू शकता, इकडे दुःख आहे. आता आपल्याला तिकडेच जायचं आहे आणि रोड पण काय एवढं खास नाही वाटतं, कारण पाऊस चालूच आहे नुसता. आणि काळूला जाण्यासाठी धरण सोडून जायचं. मंडळी आता सध्या आपण आहोत निसर्गाच्या सानिध्यात. पावसाचं सगळीकडे हिरवळ आहे आणि आपण त्या हिरवळीतून चाललो आहोत. टीम पुढे गेलेला आहे, अमरदादा पण मागून येतोय. आणि आज खूप दिवसानंतर असं काहीतरी वेगळं ट्रेक करायला चाललो आहोत, कारण आतापर्यंत जीवधन, नारायणगड, हाडसर, सावंड हे सगळे किल्ले वारंवार झालेले. म्हणजे आपण मोहिमेसाठी गेलो, काही वाईट कामासाठी नव्हतो गेलो. तर आता आपण काळू धबधब्याकडे चाललो आहोत, हळूहळू एक एक खोल. आणि असं काहीतरी वेगळं आज असं अनुभवायला भेटतंय. पुढे हरिश्चंद्रगड आहे, दिसत नाही धोक्यामुळे. असं आनंदाचा क्षण. चला मग सिनेमॅटिक शॉट्स घ्यायची वेळ आलेली आहे. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, आता आपण चाललो आहोत काळूच्या धबधब्याकडे. अर्धा तास झाला आपण ट्रेक करत आहोत. खूपच ठीक हालत आहे माझ्यामध्ये. अति स्टिक लावलेला आहे, मोबाईलची शूटिंग चालू आहे. माग पाहू शकता हिरवी शाल पसरलेली आहे. आता आपण फुल ब्लॅकमध्ये आहोत. पहिल्यांदाच असा युनिफॉर्म आहे वेगळा. ते आज आपल्यासोबत हिस्टॉरिक यात्रेचे लीडर, फाउंडर अमरदादा. आणि आज खूप दिवसानंतर ट्रेक करत आहोत बाहेरचं म्हणजे जुन्नर तालुक्यातलाच आहे, पण तरी बाहेरचं आहे आपल्यासाठी. तिथे इव्हेंट पण टाकूयात. तर फायनली मंडळी आपण येऊन पोहोचलो आहोत काळू वॉटरफॉलच्या थोडंसं मागं आहोत. आपण पोहोचलो नाही आहे, स्टिक लई चालती वाटतंय. तर ठीक आहे, काय अडचण नाही. आपण स्टेबिलाइज करू. मागं पाहू शकतो धोका आहे सगळीकडे. आणि स्वर्गाचा आनंद हाच स्वर्ग आहे का नाही ते नाही माहिती, तो हा पृथ्वीवरचा स्वर्ग. सह्याद्रीचा स्वर्ग. पृथ्वीवरचा पण नाही, सह्याद्रीचा स्वर्ग. पांढरा आहे कदाचित, काच पांढरा अजून पांढरा सह्याद्री चुकीचा मला जाणावं. आणि माग खेळ चाललेला आहे. सो लेट्स या ठिकाणी पोहोचतो मित्रांनो. आपली टीम पोहोचलेली आहे. धोक्याचा खेळ चाललेला आहे. तर नमस्कार मंडळी, आता आपण आहोत काळू वॉटरफॉलच्या शेजारी. आणि जर तुम्हाला स्वर्गाचा आनंद घ्यायचा असेल तर मागे पाहू शकता, स्वर्गालाही फिका पाडेल असं दृश्य सह्याद्री.